एका लग्नाची दुसरी गोष्ट. सुख घाली माझ्या दारी पिंगा. हॅलो घन. हॅलो काका. अरे मानव तू इकडे कसं काय? घनश्यामला ऍक्सिडेंट झाला असं कळलं. कधी कुठे कसा? परवा ऑफिसमध्ये राधा मला म्हणाली की त्याच्या पायाला, म्हटलं परत त्याला लागलं का काय? अरे त्याच्या पायाला जबरदस्त लागलं रे, पायाला सेन्सेशनच नाहीये त्याच्या. म्हणजे राधा आत्ता गेले त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये. मी त्याला फोन करतोय पण तो फोन कट करतोय, चिडला माझ्यावरती. काका इथे गर्दी आहे, फोन करायची पण सोय नाही, कळत नाही मला काय चाललंय. खूप लागलाय का त्याला? हो रे. बरं झालं. नाही बरं झालं, लवकर लक्षात आलं. कारण उशिरा लक्षात आलं तर म्हणजे कधी कधी चालताही येत नाही मग. काय असं होतं? नाही नाही काही होणार नाही. मी देवाकडे प्रार्थना केली आहे की घनश्यामला लवकरात लवकर बरं कर. अरे ते बघ आले. हळू हळू हळू. अरे मानव तू काय म्हणतोस? कोणाला भेटायला तुला? तुझा मेवणा. आणि तो प्रार्थना पण करत होता. हे तो काही फक्त माझा मेवणा नाहीये, तो मित्र आहे माझा. पण प्रार्थना का? तू बरा व्हावास म्हणून. अरे मग प्रार्थना ऐकली तुझी देवाने, हो ना? दिघ्या काका, डॉक्टरांनी सांगितलंय की फार लागलं नाहीये, लवकर रिकव्हरी होईल म्हणाले. अरे खना काय टेन्शन दिलं होतंस रे तू मला? अरे पायाचं सेन्सेशन केलं होतं तुझ्या, मी घाबरलो होतो. पण काय मस्त न्यूज दिलीस, वा. चला म्हणजे घनश्याम लवकर बरा होणार. त्यावर आपण एक अशी सेन्सेशनल पार्टी करूया, बॅचलर्स पार्टी सारखी. पण ह्यावेळेस जरा वेगळं, म्हणजे माझ्या हातात कॅमेरा असेल आणि घनश्यामच्या हातात ग्लास. मानव हळू बोल, अशा गोष्टी ते हळू बोलायच्या असतात. हा करूया ना, त्यात काय. म्हणजे बघू, म्हणजे बघूया. घना राजा, आत्ताच बरं वाटतंय ना आपल्याला? असं इथे गप्पा जोडत उभं राहायचंय का? आराम करायचंय ना आपल्याला? चला आज जाऊ. चला. ए हो, राधा म्हणते ते बरोबर आहे घना. हो काका. मी ए मानव, तू चल आतमध्ये जरा टाइमपास करू. तुला खोली दाखवतो माझी, आमची, माझी आणि राधाची. ये ये रे. आई ग राधा, सावकाश राधा, पाय ठणकतोय. राधा सोड त्याला. काय? नाही म्हणजे मी आधार देतो, सोड त्याला. ये सोड नको आधी. नाही मला धरा. आई ग GBF. गरीब बिचारा फ्रेंड. ओ काय करू. ये ये सावकाश सावकाश. हळू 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 हळू, घाई करू नको. हळू हळू या साईड, या साईड. ये आता त्या अगरवालला सांगितलं पाहिजे मिक्सर जल्दी दे तू, नाही तर तो आणि 10 दिवस लावायचा. बाई दादा काय ग, कसा आहे घनश्याम? बरं आहे. नाही डॉक्टर काय म्हणाले? हा ते डॉक्टर म्हणाले की तो बरा आहे, मी रिकव्हर होतोय आता पटपट. चला. म्हणून नाही दुखलं त्याला, काळजीचं कारण नाही. चला बरं झालं, ते एक टेन्शन गेलं. आता फक्त हे टेन्शन राहिलंय बाई ताक मिक्सरचं. काय झालंय? लागत नाहीये ग मिक्सर, हे ना 10 दिवस झाले ओरडते की जा तो मिक्सर करून आणा करून आणा. ऐकतील तर शपथ बाई ताक नुसता. झालं काय पण? हा भांड्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, डर होत नाहीये. इथलं बॉल बेरिंग असतं ना, त्याचं काहीतरी झालं असणार. बॉल बेरिंग नसेल काही, मग पिनचं काहीतरी झालं असेल कदाचित. हो का? लूज दिसतंय काय. आपल्याकडे आहे का स्क्रूड्रायव्हर? आहे का? आहे खोलीत, मी घेऊन येऊ का? नाही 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 नाही, एवढं नाही. छोटासा मला काहीतरी शार्प देणार, मी चमचा वगैरे असेल तरी चालेल. हे हे घे, थांब नका, म्हणजे नको वाटलंस. हे घे. नाही नाही काकू, याच्या छोटं, याच्यापेक्षा छोटं पाहिजे शार्प. काय देऊ आता तुला? नाही हे नाही चालणार. नाही नाही चालेल चालेल भाऊ, चालेल हे चालेल. राधा ओ तुला येतात ही कामं? हो म्हणजे ही अशी इलेक्ट्रिकची कामं?
माझ्या माहितीतल्या एकाही मुलीला जमत नाही ती असली काम. सोपं असतं हे. हो ना. हा मी तुम्ही उद्या मला अगदी वॉशिंग मशीन किंवा गिझर दुरुस्त करायला सांगितलं तर नाही जमणार. पण हे इतपत जमत, म्हणजे फ्यूज वगैरे जातो ना ते येतं मला फिक्स करता. हो म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांचे लाईट असतात आणि फक्त आपले जातात वगैरे, तेव्हा ते तुला दुरुस्त करता येतं. हा म्हणजे फ्यूज. हे घे सरबत, घे सरबत, मी करूनच ठेवलं होतं तुझ्यासाठी. आणि तुझा तो भाऊ आलाय ना. भाऊ आलाय ना तुझा. हो घे घे. आणि हा मिक्सर झाला ना व्यवस्थित की मग किचन तुझ्या ताब्यात. तुला काय हवं ते कर, मी इकडे फिरकणार सुद्धा नाही. काय काय काय, मला माहितीये वेडी तू कशाला आली असते किचन मध्ये. कशाला? घनश्यामसाठी काहीतरी स्पेशल करायचंय ना तुला. स्पेशल? पण काकू स्वयंपाक तर झालाय ना सगळा तुमचा. अरे देवा. हो अगं. मला काय वाटलं की तुला ऑफिस मधून यायला उशीर होईल ना म्हणून मग मी करून टाकला आज स्वयंपाक. उद्या थांबेन पण मी. उद्या मी काही करणार नाही, तू आल्यावर कर अगदी. एक काम कर, आता असं छोटस काहीतरी कर, सूप वगैरे करशील? सूप? टोमॅटो संपले घरातले. पालक आहे. पालक आहे. पालक आहे पण घनश्यामला पालक आवडत नाही ना. हो का? अगं पण एरवी तर मी केलेलं पालकाचं सूप मटा मटा प्यायचं, काही बोलला नाही मला कधी तो. काकू झालं दुरुस्त? झालंय. लागेल बघूया, आपण करून बघूया, ट्राय करूया. बाई जर तू केलं असेल ना तर खरंच ह्यांना अजिबात भाव देणार नाही, मी खरं सांगते. लावलंय बघ. कशी ग बाई माझी शाळी. खरंच झालं. तू कर कर काहीतरी, मी जाते. तू खरंच कर काहीतरी. काय काय, आता घनश्यामची औषध घ्यायची वेळ झाली तर मला तिकडे जायला लागेल आता. हो का? मी एक काम करते ना, त्यालाच विचारते काय हवंय का. मग तो नाहीच म्हणेल. मग उद्या करेन त्याला जे हवं असेल ते. असं नक्की नक्की कर. हे मी घेऊन जाते. तू घेऊन जातेस? हो. बर. थँक्स काकू. ए नाही ग, मी थँक्स काकू. एनी टाइम. काय लक्की आहेत वहिनी, कसली सून मिळाली आहे. स्वयंपाक येतो, मिक्सर दुरुस्त करता येतो, वीज वेडेपणा करत होते. फार वाईट वाटलं तुम्हाला हनीमूनला जाता आलं नाही ते. होणार आहे बघ ना, फ्लाईटच्या जस्ट काही मिनिटं आधी पाय मुरगळलं रे. होतं असं पण घनश्याम, असंच झालं होतं. माझाही पाय फ्रॅक्चर झाला होता पण मी कोणालाही हात लावू दिला नाही. कारण काय ना, आपण परावलंबी होतो. हो का? म्हणजे मी कधी असं विचारच नाही केलं रे. आणि खरं सांगू का, मला फार आवडतं असं कोणतरी माझ्यासाठी सगळं करतंय, मला असं ऐकतं, सगळं आणून जागच्या जागी देतंय, मला आवडतं. हो का? ओके बाय गणेश. बाय. आणि मी येत जाईन तुझी सेवा करायला. अरे नाही नाही, तू नुसताच ये. हे घर तुझं आहे, कधी ये पण ये. तू मित्र आहेस माझा. आणि ए ए पुढच्या इरफान खान येतो तुला. इरफान खान एकदा येईल. एकदा इरफान नेक्स्ट टाइम. या थँक यू. टेक केअर. या. आणि राधा लाय सांग. शो मानवचा फोन. सगळं सविस्तर सांगतो. तू इकडे बस, अजिबात टेन्शन घेऊ नको. बस शांतपणे, बस शांतपणे. मोठा श्वास घे, मोठा श्वास घे, श्वास घे, श्वास घे, मोठा श्वास घे. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, श्वास सोड.
माझ्याकडे बघ, काहीही झालेलं नाहीये, अजिबात घाबरायचं नाही. मोठा श्वास घे, श्वास घे, डोळे बंद सोडू. हा सोड सोड. अरे घनश्याम, खरंय हे, खरं आहे हे, खरंय. तू जे काही पाहिलंस ते खरंय, पण याच्या मागे एक कारण आहे मला. आणि ते कारण आहे तू मानव, तू ते कारण आहेस. तू माझ इन्स्पिरेशन आहेस. तू ही प्रेरणा मला तुझ्यामुळे मिळाली आहे मानव, ट्रस्ट मी. म्हणजे माझ्यामुळे? नाही, मी नाही समजलो. तू मला ऑफिसला भेटायला आला होतास, तिथे तू मला काय सांगितलंस? हनीमूनला जाऊ नकोस घनश्याम, हनीमून हा एक अत्यंत आउटडेटेड कॉन्सेप्ट आहे, तो चुकीचा आहे. मला ते पटलं. मी 100% कन्व्हिन्स झालो मानव, मी ठरवलं हनीमूनला जायचं नाही. राधाला कोण समजवणार यार? तिच्या काहीतरी विचित्र रोमॅन्टिक वगैरे कल्पना आहेत हनीमून बद्दलच्या मानव. मी सांगितलं तुला, तिला माझ्याबरोबर केरळला जायचं होतं. असं त्या बोटीत उभं राहून टायटॅनिक सारख्या पोज मध्ये फोटो काढायचे होते. तिला माझ्याबरोबर इकडे फिरायचं होतं, तिकडे फिरायचं होतं, हे बघायचं होतं, ते बघायचं होतं. आणि मी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला मानव, पण ती माझं ऐकायला तयार नव्हती. आणि कोणीतरी म्हणून ठेवलंय ना की स्त्री हट्ट आणि बाल हट्ट यापुढे पुरुषाचं काहीही चालत नाही मानव. पण मी आशा सोडली नाही. मी तुझा विचार केला, तू सांगितलेल्या गोष्टीचा विचार केला, आणि मग ठरवलं की आपण आपलं शेवटचं अस्त्र वापरायचं. अस्त्र? पाय मोडल्याचं सांगितलं. मी खोटं बोललो मानव. तू राधाशी खोटं बोलला? कारण बायकांशी खरं बोलून काही अर्थ नसतो मानव. ते भिंतीवर आपलं डोकं फोडून घेतल्यासारखं आहे. माझा दिग्या काका आहे ना, दिग्या काका बॅचलर पार्टी, दिग्या काकाने मला सांगितलं की आपल्या बायको समोर खोटं बोलणं हे पाप नाही, ही प्रत्येक पुरुषाची मजबुरी आहे, त्याच्याकडे पर्याय नाही आहे. मी जर हे केलं नसतं ना मानव, तर मला राधाबरोबर जावं लागलं असतं केरळला हनीमूनला, जे मला मान्य नव्हतं. कारण मला सतत तुझं बोलणं आठवत होतं मानव, तुझं म्हणणं मला आठवत होतं, आणि ते मला पटत होतं. म्हणून मी खोटं बोललो. आय अग्री, मी खोटं बोललो. मी खोटं नाटक केलं राधा समोर. अँड आय होप यू अंडरस्टँड. यस यस घनश्याम, आय कॅन अंडरस्टँड. आता मला सगळं चित्र स्पष्ट दिसत. व्हेरी गुड. बरं ऐक, हे कोणाला माहिती नाही, आणि मला अशी खात्री आहे की नाही, मला वचन हवंय तुझ्याकडनं की तू हे कोणाला सांगणार नाहीस, अगदी राधाच्या पप्पांना पण नाही. कारण काय ना मानव, की आपले हनीमून बद्दलचे विचार जरी योग्य आणि बरोबर असले, तरी ते त्यांना नाही पटणार रे. आणि त्यांना आपण ते पटवायला गेलो तर उगाच त्यांना दुखवल्यासारखं होईल. ठीक आहे, तू हे सगळं माझ्यासाठी केलं. अरे म्हणजे माझा शब्द राखलास तू घनश्याम. मी नाही सांगणार कोणालाच, खरंच प्रॉमिस. खरा मित्र आहेस तू मानव, खरा मित्र. खऱ्या मित्रासाठी मी नेहमीच खरा असतो. दोस्ती और मोहब्बत के लिए हमारी जान भी हाजिर है घनश्याम. अरे क्या बात है, क्या बात है मानव. थँक्यू यार, थँक्यू सो मच, थँक्यू. म्हणजे हे ना, मी आय लव्ह यू यार, आय लव्ह यू. तो मानव पप्पांच्या खूप जवळचा आहे, त्यांना मानसपुत्र मानतात ते. तो काही पचकला पप्पांकडे तर तू काही नाही बोलणार. त्यांनी तसं वचन दिलंय मला.
एका लग्नाची दुसरी गोष्ट असं कसं निष्काळजीस तू? मला वाटलं तो गेला म्हणून मी उठलो, तेवढ्यात त्याचा मोबाईल राहिला म्हणून तो परत आला. मला काय माहिती तो परत येईल. घनश्याम, पण तो जाईपर्यंत जरा शांत राहायचं ना. काय गरज होती उड्या मारायची? ए, मी उड्या मारत नव्हतो, मी दोन पायावर चालतो तो आई शपथ. हे बघ, एकतर आजच एक घोळ घातलायस तू, आत्ता निस्तरतोय आपण. तुला ऍक्टिंग येत नाही तर कशाला ऍक्टिंग करायला तू? आणि तो मानव पप्पांच्या खूप जवळचा आहे, त्यांना मानस पुत्र मानतात ते. तो काही पचकला पप्पांकडे तर? तो काही नाही बोलणार, त्याने तसं वचन दिलंय मला. छान, त्या मानवचा भरोसा वाटतोय तुला? घनश्याम, तो डेंजरस आहे, तो घोळ घालेल, वाट लावेल आपल्या प्लॅनची. कळतय का तुला? आय एम सॉरी राधा, म्हणजे आय एम खरंच सॉरी. मला माहिती आहे माझी चूक झाली, मी असं करायला नको होतं, पण मी पुन्हा असं नाही करणार, मी खरंच सांगतो. आणि आता मी काय करू? म्हणजे तुला काय केलेलं आवडेल तू सांग. मी खाली झोपतो, तू वरती झोपतेस का? कारण पण तू चिडू नको, कारण तू बरोबर असलीस आणि तू चिडलीस ना की माझी गोची होते. म्हणजे मला पटतं तू काय म्हणतेस ते, मला पटतं, पण मला भांडता येत ना, मग सगळा प्रॉब्लेम होतो. मी काय करू तू मला सांग. मी एक काम करू, मी खाली झोपतो, तू वरती झोप, किंवा तू सांग मी काय करू. मग थोडा वेळ शांत राहा. शांत राहा. Yeah, that's great. Shantara, yes. Shantara, मी शांत राहतो, मी काही बोलत नाही, मी एकदम गप्प बसतो. मी गप्प बसलो की काय होईल, भांडणच होणार नाही. आणि दोन माणसांपैकी एक माणूस गप्प बसला की घनश्याम, मी इतकी बालिश नाही की सतत सतत तुझ्यावर रागवेन किंवा चिडेन किंवा शिक्षा म्हणून तुला सतत खाली झोपायला लागेल. नाही पण हे असं सतत चालत राहिलं ना तर आपली सगळी सिक्रेट्स ओपन सिक्रेट्स होऊन जातील, हो की नाही? मग आपल्याला जपून वागायला हवं की नाही? तू असा उतावळ्यासारखा किंवा धांदराटासारखा वागत राहिलास ना घनश्याम, तर काय उपयोग आहे, हो की नाही? हो, मला मान्य आहे, मला मला सगळं मान्य आहे, आणि तू देशील ती शिक्षा पण मला मान्य आहे. तू सांग. शिक्षा काय नाही, झोप आता. आणि मी पुन्हा असं नाही करणार, मी खरंच सांगतो, मी पुन्हा असं करणार नाही. मी तुला शब्द देतो, मी हे शेवटचं राधा. शिक्षा आहे. तोंडाला कुलूप लाव आणि शांतपणे झोप. उशी दे. मला उशी दे. चादर दे म्हणजे. काय काय मला कळत नाहीये, नीट सांग. घनश्याम, मला कळत नाही, तू सांग मला. हे बघ, तू बोलू शकतोस कारण मी तुला सांगते. तुझी शिक्षा मागे घेतली, सांग. पांघरून दे ना माझं. मानवनी मला वचन दिले तू नाही सांगणार. अय्या हो, आणि हे ब्रेकफास्ट, नाश्त्याला काय मागवलं तुम्ही?
हाँ अगं ना शेवयांसारखं होतं काहीतरी. पण म्हणजे गोड नव्हतं. तुला सांगते म्हणजे अशा उकडलेल्या कुरडया असाव्यात ना तसं होतं. वहिनी त्याला इडियप्पा म्हणतात. हा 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 तेच तेच तेच. इथे खूप छान आहे ग. म्हणजे ना हे हॉटेल नाहीच आहे, बोटच आहे ग. आणि असा चारी बाजूला निळा निळा समुद्र, इतकं छान वाटतंय म्हणून सांगू. पण मला खरंच वाटतं राधा आणि घना इथे आले असते ना त्यांनी खरंच खूप जास्त एन्जॉय केलं असतं हे सगळं. असू दे वहिनी, पण आता तुम्ही तरी मजा करा ना. तुम्ही हे घ्या वहिनी, 100 वर्ष आयुष्य तुमच्या सुनेला. आली आहे ती इकडे, बोलायचंय तिच्याशी. हो हो दे ना. हा एक मिनिट देते सासूबाई, मजा करतात तिकडे. हॅलो आई, तुम्ही पोहोचलात नीट? हो हो हो. काय तिकडे सॉलिड आहे का खूप? अगं सॉलिडच आहे. आणि ते काय तुम्ही म्हणता ते ऑसम बिसम तस सुद्धा आहे इथे. हो कसा आहे घना, कसा आहे ग त्याचा पाय, कसा आहे बाकी सगळे ठीक आहेत ना? आणि तू किचन मध्ये जात नाहीस ना राधा? नाही हो किचन मध्ये. मी किचन मध्ये मी हे केलं म्हणजे शोधलं पण नाहीच मिळालं. आणि तशी ती हीच नाही आली वेळच अजून तरी, त्यामुळे तसं काही हे नाहीये टेन्शन. बरोबर, फिरकूच नकोस तिकडे, तू आपली घनाच्या जवळच थांब. हा नाहीतरी त्याची काळजी घ्यावी लागतेस ना. हो आई तुम्ही नका टेन्शन घेऊ, आय विल मॅनेज. हो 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 काळजी घे. आणि हो ऐक राधा, हा आता तू दिलेला ड्रेस घातलाय मी. वा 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 कसा दिसतोय आई. ए ते मी काय सांगणार, फोटो दाखवीन तुला आल्यावर. खूप फोटो काढा आई, बघायचे आम्हाला सगळ्यांना. अग हा बाकी सगळं ठीक आहे, ठेवू आता, काळजी घे ग. हा ओके बाय. अच्छा काय करू राधा? हा काय म्हणत होत्या वहिनी? आई म्हणाल्या की मी दिलेला ड्रेस घातलाय त्याने, छान दिसतोय खूप. अरे वा दाडी, हे किचन मध्ये काय सापडत नव्हतं म्हणालीस त्यांना कधी? आत्ता फोनवर म्हणालीस ना की मी शोधलं मला काही. हा ते ते हे मध, मध सापडत नव्हतं मला सकाळी. मध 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 मला हे लागतं ना लिंबू आणि पाणी आणि मध घेताना मी सकाळी, तर मला सापडलं नाही, मी खूप शोधलं म्हणून. खरं सांगतेस ना, सासू सुनेचं काहीतरी सिक्रेट आहे ते मला सांगायचं नाहीये. नाही हो काकू असं काय म्हणताय तुम्ही? खरंच मग त्यात काय, मी देईन तुला शोधून. नक्की थँक्स. हे मला पोहे, पोहे आजींसाठी. हो हो त्यांना नेऊन द्यायचं का? मी घेऊन जाते. तू नेशील? हो त्यांना औषध द्यायचं ना. हो एका लग्नाची दुसरी गोष्ट. सुख घाली माझ्या दारी पिंगा.